ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। वेंगुर्ले शहरातील गाडी अड्डा येथे लहान मुलावर 8 ते 10 कुत्र्यांनी हल्ला करून त्याला चावून गंभीर जखमी केले। ही गंभीर बाब असून नगर परिषदेने या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली। मळेवाड जकात नाका येथे दुचाकीस्वाराचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला। या अपघातात दुचाकीस्वार मनोज मुळीक राहणार धाकोरा हे गंभीर जखमी झाले। त्यांच्या उजव्या डोळ्यावरील भागाला दुखापत झाली असून डाव्या पायालाही किरकोळ दुखापत झाली आहे। सीबीएसईच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपात महत्त्वपूर्ण बदल केलेत। आता या प्रश्नपत्रिकेत अधिक विश्लेषणात्मक, संकल्पनात्मक स्पष्टता विशद करणारे तसेच विद्यार्थ्यांचे आकलन तपासणाऱ्या बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहेत। मुंबई गोवा महामार्गावर हुमरमाळा पुष्पसेन ज्ञानपीठ महाविद्यालयाच्या समोर कारचा मोठा अपघात घडला। गुराखी व म्हैस रस्त्यात आल्याने हा अपघात घडला। या अपघातात गुराखी व म्हैस जखमी झालेत। गणेश चतुर्थीपूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याची 120 कोटी रुपये रक्कम मिळालीच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने व आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।